Good afternoon, student. In previous lecture, we learned about register in series and register in parallel. Okay. In today's lecture, remaining part is we going to learn. Then today's we start this topic. If the number of register are connected in parallel, जर register आपण parallel position मध्ये जोडले तर काय होईल? Okay. The inverse of effect registers is equal to the sum of inverse of individual registers. इनव्हर्स इफेक्ट रेजिस्टरचा जो आहे तो कसा असेल इक्वल टू द इनव्हर्स रेजिस्टर्स एवढाच असेल इंडिव्हिज्युअल रेजिस्टर एवढा असेल ओके The current flowing through an individual register is proportional to the inverse of its resistance. करंट फ्लो थ्रू इंडिव्हिज्युअल रेजिस्टर्स म्हणजे इंडिव्हिज्युअल रेजिस्टर्स मधून जो करंट फ्लो होईल तो प्रपोर्शनल असेल कशाला तर इन्व्हर्स रेजिस्टन्स एवढा असेल अँड द टोटल फ्लोईंग थ्रू द करंट इज द सम ऑफ करंट फ्लोईंग थ्रू इंडिव्हिज्युअल रेजिस्टर म्हणजे इंडिव्हिज्युअल रेजिस्टर मधून जेवढा करंट फ्लो होईल तोच टोटल करंट फ्लो असेल सर्किटचा ओके The potential difference across all registers is the same. Potential difference कसा असणार आहे तर सारखाच असणार आहे. The effect resistance of registers connected in parallel is less than the least resistance of individual registers. The effective resistance of register रेजिस्टरचा इफेक्टिव्ह रेजिस्टन्स हा पॅरलल असल्यामुळे इज लेस दॅन द लिस्ट ऑफ रेजिस्टर इंडिव्हिज्युअल लिस्ट ऑफ इंडिव्हिज्युअल पेक्षा कसं असणार आहे तर कमी असणार आहे धिस अरेंजमेंट इज यूज टू रिड्यूस रेजिस्टन्स इन सर्किट ह्या अरेंजमेंटमुळे सर्किट मधली रेजिस्टन्स जो आहे तो काय होईल तर कमी होईल हे 5 पॉइंट दिले कशासाठी जर रेजिस्टर्स आर कनेक्टेड इन पॅरलल असेल तर okay then last point of that topic lesson is first डोमेस्टिक इलेक्ट्रिक कनेक्शन आता डोमेस्टिक इलेक्ट्रिक कनेक्शन म्हणजे काय तर आपल्या घरामध्ये जे इलेक्ट्रिक कनेक्शन असतं ते तर बघा द इलेक्ट्रिसिटी इन आवर होम इज ब्रॉट थ्रू द मेन कनेक्टिंग केबल आयदर फ्रॉम इलेक्ट्रिक पोल और फ्रॉम अंडरग्राउंड केबल आपल्या घरामध्ये जी इलेक्ट्रिसिटी असते ती आयदर फ्रॉम इलेक्ट्रिक पोल म्हणजे खांबावरची असते किंवा फ्रॉम अंडरग्राउंड केबल जमिनीखालच्या केबल थ्रू असते ओके देयर आर 3 वायर्स आर इन द केबल किती वायर्स असतात 3 वन इज कॉल्ड लाईव्ह वायर विच ब्रिंग इन अ करंट लाईव्ह म्हणजे जिवंत एक जी वायर असते तिला पहिली जी वायर असते तिला लाईव्ह वायर म्हणतात त्याच्यामध्ये करंट असतो इट हॅड रेड अँड ब्राऊन इन्सुलेटर त्याच्यामध्ये रेड आणि ब्राऊन इन्सुलेटर असतो द अदर वायर इज कॉल्ड न्यूट्रल वायर थ्रू विच द करंट रिटर्न एक दुसरी वायर असते ती न्यूट्रल असते त्यामधून करंट रिटर्न येतो परत येतो इट इज ब्ल्यू और ब्लॅक कलर ती कोणत्या कलरची असते ब्ल्यू किंवा ब्लॅक कलरची असते पहिली जी वायर बघितली जी लाईव्ह आहे त्याच्यामधून करंट पास होतो ती रेड किंवा ब्राऊन कलरची असते दुसरी जी आहे ती इन्सुलेटर वायर दुसरी जी आहे ती करंट रिटर्न आणते ती कोणत्या कलरची असते ब्ल्यू किंवा ब्लॅक कलरची असते ओके देन द मेन स्विच दे आर कनेक्टेड in all the conducting wire inside the home so as private electricity to the every room प्रत्येक प्रोव्हाइड इलेक्ट्रिसिटी म्हणजे काय तर मेन स्विच थ्रू म्हणजे आपल्या घराची मेन स्विच असते त्याच्यामधून ही कंडक्टिंग वायर काय करते इलेक्ट्रिसिटी आपल्याला प्रत्येक रूम मध्ये प्रोव्हाइड करते इन ईच सेपरेट सर्किट व्हेरियस इलेक्ट्रिक अप्लायन्सेस आर कनेक्टेड बिटवीन द लाईव्ह अँड न्यूट्रल वायर बघा याच्यामधूनच आपण घरातले वेगवेगळे जे अप्लायन्स असतात घरातल्या ज्या वेगवेगळ्या वस्तू असतात मग फ्रीज असेल टीव्ही असेल देन मिक्सर ग्राइंडर असेल इतर काही अप्लायन्स असेल त्या सगळ्या आपण काय करू शकतो लाईव्ह वायर आणि न्यूट्रल वायरला कनेक्ट करू शकतो द डिफरंट अप्लायन्सेस आर कनेक्टेड इन पॅरलल अँड द पोटेन्शियल डिफरन्स अक्रॉस एव्हरी अप्लायन्स इज द सेम हे कसे असतात डिफरंट अप्लायन्स म्हणजे कोणतंही अप्लायन्स जरी असलं तर ते पॅरलल आणि पोटेन्शियल डिफरन्स हा कसा असतो तर सेमच असतो
द थर्ड वायर इज कॉल्ड अर्थ वायर. तिसरी जी वायर असते तिला काय म्हटलं जातं? अर्थ वायर. अँड इज येलो और ग्रीन इन कलर. येलो किंवा ग्रीन कलर आहे म्हणजे ऑब्विसली ही सेफ वायर आहे. ओके. धिस इज कनेक्टेड टू द मेटल प्लेट buried deep underground near the house and is for the safety purpose. ही काय केली जाते तर घराजवळ जमिनीखाली गाडून किंवा पुरून ठेवली जाते. आणि ही कशासाठी असते तर सेफ्टीसाठी असते. म्हणजे अचानक जर शॉर्ट सर्किट झालं तर त्याच्यामुळे ते सगळं जमिनीखाली जाईल आणि आपलं घर फायर पासून किंवा शॉर्ट सर्किट पासून वाचेल. ठीक आहे. आपण काय बघितलं? हो, डोमेस्टिक कनेक्टिंग इलेक्ट्रिक कनेक्शन्समध्ये 3 प्रकारच्या वायर्स असतात. पहिली लाईव्ह वायर असते, ती रेड किंवा ब्राऊन कलरची असते. दुसरी न्यूट्रल वायर असते, ती ब्ल्यू किंवा ब्लॅक कलरची असते. तिसरी अर्थ वायर असते, ती येलो आणि ग्रीन, येलो किंवा ग्रीन कलरमध्ये असते. आणि ही वायर कशासाठी असते? सेफ्टीसाठी असते. रेड ब्राऊन कलरची वायर कशासाठी असते? ती करंट बेअर करते. आणि ब्ल्यू और ब्लॅक कलरची वायर कशासाठी असते? ते करंट रिटर्न करण्यासाठी असते. ओके. देन सेकंड पार्ट दॅट इज फ्यूज वायर. आता फ्यूज म्हणजे काय तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. हे बघा, कार्टिएज फ्यूज आणि सिरॅमिक फ्यूज ह्या 2 प्रकारच्या फ्यूज आहेत. आपल्याला ह्या माहिती आहेत, आपल्या घरामध्ये या वापरल्या जातात. फ्यूज वायर इज यूज्ड टू प्रोटेक्ट डोमेस्टिक appliance. Okay, it is made of mixture of substance and has specific melting point. ह्या mixture of substance पासून तयार झाला आणि त्याचा एक specific melting point असतो. It is connected in series to the electric appliance. If for some reason the current in the circuit increase excessively, the fuse wire get heated up and melt. काय होतं? जर करंट एक्सेसिव्हली म्हणजे जास्त प्रमाणात करंट जर आला तर ही फ्यूज वायर काय होते? हिट होते आणि मेल्ट होते. आणि द सर्किट गेट ब्रोकन, आणि आपलं जे सर्किट आहे घराचं ते ब्रेक होतं. द फ्लो ऑफ करंट स्टॉप, thus the प्रोटेक्टिंग ऑफ अप्लायन्स. म्हणजे काय होतं? जर ही करंट फ्लो जर जास्त झाला तर ही जी फ्यूज आहे ती हिट होते आणि मेल्ट होते. अचानक करंट स्टॉप होतो, ब्रेक होतो. आणि this wire is fitted to groove in the body of porcelain like non-conducting material. ही वायर कशामध्ये? तर पोर्सलिन सारख्या नॉन कंडक्टिंग मटेरियलमध्ये फिट केलेली असते. फॉर द डोमेस्टिक यूज, फ्यूज वायर विथ अप्पर लिमिट of 1A, 2A, 3A, 4A, 5A to 10A are used. समजतंय? फ्यूज वायर आहे. फ्यूज वायरचं काम काय आहे तर अशा पद्धतीने. ठीक आहे. आणि लास्ट, प्रिकॉशन्स टू बी टेकन व्हाईल युझिंग इलेक्ट्रिसिटी. इलेक्ट्रिसिटी यूज करण्यासाठी आपण कोणत्या प्रिकॉशन्स घेऊ शकतो? फर्स्ट, इलेक्ट्रिक स्विच and socket should be fitted at the height at which children cannot reach and put pin or nail inside. Plug wire should not be pulled while removing the plug from its socket. काय सांगितलं? पहिल्यांदा तर ती एवढ्या उंचीवर असली पाहिजे की लहान मुलांचा तिथपर्यंत हात नाही पोहोचला पाहिजे आणि ती कुठल्याही पिनने किंवा नेलने आपण लावली नाही पाहिजे, तर तिला प्रॉपर सॉकेट असलं पाहिजे. ओके. Next, before cleaning the electric appliance, it should be switch off and it plug remove from the socket. जेव्हा आपण कुठलंही इलेक्ट्रिक अप्लायन्स काढत असू, स्वच्छ करण्यासाठी काढत असू, तर आपण पहिल्यांदा ते स्विच ऑफ केलं पाहिजे आणि त्याचा प्लग काढून ठेवला पाहिजे. ओके. प्लग तसाच ठेवून कोणतंही अप्लायन्स स्वच्छ करायला घ्यायचं नाही. One hand should be dry while handling the electric appliance. म्हणजे आपण घरातले कोणतंही इलेक्ट्रिक अप्लायन्स जेव्हा एखादी इलेक्ट्रिक वस्तू वापरू तेव्हा आपले हात कसे असले पाहिजे? कोरडे असले पाहिजे. अँड ॲज फार ॲज पॉसिबल वन शुड यूज फुटवेअर विथ रबर सोल. रबर सोल असलेलेच फुटवेअर आपण पायात घालून ही कामं केली पाहिजेत. का? तर रबर सोल इज बॅड कंडक्टर ऑफ इलेक्ट्रिसिटी. यामधून इलेक्ट्रिक करंट पास होत नाही. As rubber is insulator, it prevents the current from flowing through our body, thereby protecting it.
इन्सुलेटर आहे आणि तो काय करतोय, प्रिव्हेंट द करंट फ्लो थ्रू द आवर बॉडी, आणि आपल्या बॉडीला करंट पासून प्रिव्हेंट करतो, देअर बाय प्रोटेक्टिंग इट, म्हणजे आपली काळजी घेतो. अँड फोर्थ वन, इफ द पर्सन गेट अन इलेक्ट्रिक शॉक, जर पर्सनला इलेक्ट्रिक शॉक लागला, यू शुड नॉट टच दॅट पर्सन, तर त्या पर्सनला आपण टच करायचं नाही. You should switch off the main switch, and if the switch is too far or you do not switch where it is located, then you should remove the plug from the socket if possible. काय सांगितलं, जर एखाद्या व्यक्तीला शॉक लागत असेल तर तुम्ही त्याला हात नाही लावायचा, तर तुम्ही पहिल्यांदा तर मेन स्विच आहे ती स्विच ऑफ करायची, आणि जर ते शक्य नसेल तर सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं, सॉकेट मधून प्लग जे आहे ते बाजूला काढून घ्यायचे. इफ नॉट, देन यू शुड यूज द वुडन पोल टू पुश द पर्सन अवे फ्रॉम द इलेक्ट्रिक वायर. आणि ते जर पॉसिबल नसेल तर आपण काय करू शकतो, वुडन पोल म्हणजे एखादा लाकडाचा तुकडा, लाकडाचा खांब किंवा पोल घेऊन आपण त्या पर्सनकडे पुश करू शकतो, टाकू शकतो, आणि त्यामुळे काय होईल, तो पर्सन त्या इलेक्ट्रिक वायर पासून बाजूला फेकला जाईल. कारण लाकूड किंवा वुडन पोल इज ऑल्सो द इन्सुलेटर और इट इज अ बॅड कंडक्टर ऑफ इलेक्ट्रिसिटी. These precautions are very useful to use electricity. Okay student, then here our lesson current electricity is completed. You try to solve exercise on your notebook. Thank you. Bye. Take care.